So in last lecture, we have seen basic information regarding C13 NMR spectroscopy, that is introduction, principle, okay, and the values of carbon 13 NMR spectroscopy for different types of carbon. Okay, now we move toward the next point. We have seen these different effect. Okay, last lecture ला आपण डिकपलिंग टेक्निक्सचे वेगवेगळे टाइप पाहिले होते पहा. The problem that is faced in C13 NMR spectroscopy are overcome by these different techniques: Fourier transform technique, decoupling technique, and nuclear Overhauser effect. यानी ते प्रॉब्लेम जे येतात C13 NMR स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये ते ओव्हरकम केलेले आहेत. आता हे काय आहेत, फुरियर ट्रान्सफॉर्म टेक्निक वगैरे वगैरे हे आपल्याला पाहायचं आहे. यातले फक्त ब्रॉड बँड कपलिंग आणि ऑफ रेझोनन्स डिकपलिंग हे जे आहे तेच फक्त तुम्हाला सिलेबस मध्ये आहे. हे बाकीचं तुम्हाला जे ऑर्गॅनिक किंवा ड्रगला असतील त्यांना सेकंड इयरला गेल्यानंतर डिटेल मध्ये आहे. बाकीचे पॉइंट्स डेप्थ वगैरे किंवा न्यूक्लिअर हाउझर फिनॉमिनॉन हे तुम्हाला सेकंड इयरला आहे. ओके, फर्स्ट इयरला आता तुम्हाला एवढं डिटेल मध्ये नाहीये, पण ब्रॉड बँड डिकपलिंग किंवा ऑफ रेझोनन्स डिकपलिंग म्हणजे काय, ओके, तर ते आपण पाहूयात. तरी तुम्हाला एक फुरियर ट्रान्सफॉर्म टेक्निक म्हणजे काय, यामध्ये लो, तुम्हाला स्क्रीन दिसते ना? येस सर. येस, ओके. सो द फुरियर ट्रान्सफॉर्म टेक्निक म्हणजे काय, किंवा ठीक आहे आपण एक शॉर्ट मध्ये एक ओव्हरलुक करूयात, म्हणजे तुम्हाला पण जराशी कल्पना येईल की हे टेक्निक काय आहे. हे एनएमआर स्पेक्ट्रा रेकॉर्ड करण्याचं टेक्निक आहे, फुरियर ट्रान्सफॉर्म टेक्निक. सो इन दिस टेक्निक, इफ वी सी द लो अबंडन्स ऑफ C13, because it is only 1.1% of total abundance of carbon, त्यामध्ये C13 आयसोटोप हा फक्त 1.1% आहे आणि त्याच्यामुळे तो जो स्पेक्ट्रा येतो तो खूप वीक येतो सुरुवातीला. and that's why to overcome this problem, this Fourier transform NMR spectroscopy is used. What is this, what happened in this Fourier transform technique? Here the number of individual runs added together, म्हणजे आपण स्पेक्ट्रा एकदा रेकॉर्ड केला जात नाही, तो 10 वेळेस रिपीट केला जातो, 40 वेळेस रिपीट केला जातो, 50 वेळेस रिपीट केला जातो. आणि त्यानंतर जे पिक्सचे सिग्नल येतात त्यांचं सिग्नलची काय होते, स्ट्रेंथ एनहान्स होते. म्हणजे एकदाच स्पेक्ट्रा रेकॉर्ड करण्याऐवजी एकदाच रेडिएशन सोडले आणि पीक मिळाले असं न करता कंटिन्युअस रेडिएशन ते काय केले जातात, पल्स सोडल्या जातात. आणि त्यामुळे त्याला काय म्हटलेलं आहे, फुरियर ट्रान्सफॉर्म एनएमआर म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे इथं जे सिग्नल येतात हे काय केलं जातं, सगळ्या सिग्नलचा ऍव्हरेज घेतला जातो, बरोबर. मग कधी इंटेन्सिटी जास्त असते, कधी कमी असते, आणि सगळ्यांचे ऍव्हरेज जर आपण घेतले तर आपल्याला छानपैकी पीक मिळतात. म्हणजे हे जे C13 आयसोटोप जो आहे लो अबंडन्स मध्ये, दॅट इज ओव्हरकम बाय दिस सिग्नल ऍव्हरेजिंग टेक्निक, दॅट इज फुरियर ट्रान्सफॉर्म टेक्निक. हियर number of individual runs are added together and average such that the random background noise cancels to zero and NMR signals are enhanced. Okay, and that's why substantially it increases sensitivity of the signal. म्हणजे जे जे छोटे छोटे सिग्नल आहेत ते एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा रिपीट करून करून त्यांची सिग्नल इंटेन्सिटी काय केली जाते, इन्क्रीज केली जाते. आणि जो प्रत्येक प्रत्येक स्पेक्ट्रा आपण रेकॉर्ड करण्यासाठी जे रन केला जातो, स्पेक्ट्रा रन केला जातो, त्याच्यामध्ये ते बॅकग्राऊंड नॉईज जे आहे ते सगळ्यांचं सेम आल्यानंतर ते सप्रेस केलं जातं. त्याला एक सिंगल लाईन दिली जाते आणि बाकीचे सिग्नल काय केले जातात, एनहान्स केले जातात, जिथे जिथे आपल्याला ऍब्सॉर्बन्स मिळेल ते सिग्नल. आणि त्याच्यामुळे हा स्पेक्ट्रा हा इझिली रेकॉर्ड केला जातो. सिंगल रन मध्ये जर आपण स्पेक्ट्रा घेतला तर आपल्याला पीक आयडेंटिफाय होणारच नाही, due to this low abundance of C13. Okay, and that's why here Fourier transform technique used to overcome this problem in C13 NMR spectroscopy. Then हेच Fourier transform technique डिटेल मध्ये आहे, याच्याशी आपल्याला एवढं काही हे नाही. ठीक आहे, तर ह्या टेक्निकचे ऍडव्हान्टेजेस काय आहे, मोर सेन्सिटिव्ह, व्हेरी फास्ट टेक्निक. ओके, सो these are the information about the Fourier transform technique. हे बघा, सिंगल रन मध्ये स्पेक्ट्रा कसा येतो, तुम्ही जर पाहिलं इथे हा वरचा स्पेक्ट्रा जो आहे
आपण सिंगल रन केला तर काय होतंय, नॉईज पण भरपूर असतो. ओके, हा सिंगल रनचा स्पेक्ट्रा आहे, नॉईज पण भरपूर आहे आणि सिग्नल पण अशी सिग्नलची क्वालिटी पण खराब येते. पहा, नॉईज हा जो आहे, नॉईज हा जास्त आल्यामुळे सिग्नल इझिली आयडेंटिफाईड होत नाही. पण तेच जर आपण पाहिलं खाली FT NMR, फ्युरियर ट्रान्सफॉर्म NMR, C13 NMR, तर त्याच्यामध्ये काय केलं जातं, अनेक रन मध्ये हे जे नॉईज रेशो आहे हा कमी केला जातो पहा, आणि फक्त आपल्याला सिग्नलचीच एनहान्समेंट होते. ओनली सिग्नल विल अपिअर हिअर. ओके, कधी कधी नॉईज मधला पण सिग्नल पहा, नॉईज मधला जो आहे हे ते सुद्धा ऍज अ सिग्नल म्हणून अपिअर झाल्यासारखे दिसतात, बॅकग्राऊंड नॉईज. बरोबर, तर तो FT NMR मध्ये तो खूप कमी केला जातो आणि सिग्नलची क्वालिटीच फक्त एनहान्स केली जाते. आणि इथं आपल्याला क्लिअर कट सिग्नल सेपरेशन मिळतं, कारण की नंबर ऑफ रन्स परफॉर्म केले जातात. तो स्पेक्ट्रा 10 वेळेस कंटिन्युअसली आपण तिला फक्त कमांड द्यायची की तो स्पेक्ट्रा आपल्याला किती वेळेस रेकॉर्ड करायचा आहे. तुम्ही जर आपली इथं IR पाहिला तर आपल्याला सुद्धा तिथं विचारलं जातं IR घेताना, तर तो किती वेळेस परफॉर्म करायचा स्पेक्ट्रा, 30 वेळेस, 40 वेळेस, 50 वेळेस. ओके, जेवढ्या जास्त वेळेस आपण तो स्पेक्ट्रा परफॉर्म करू तेवढे त्याची क्वालिटी छान येते. जेवढे कमी रन्स आपण देऊ तेवढं बॅकग्राऊंड नॉईज जास्त येतं. ओके, आणि हे बॅकग्राऊंड नॉईज हे FT NMR मध्ये कमी केलं जातं. ओके, म्हणजे ह्या 200 रन्सला आहे पहा, 200 वेळेस तो रन केलाय स्पेक्ट्रा. 200 वेळेस रन केलाय म्हणजे त्याला काही फार वेळ लागत नाही. जेवढा सिंगल स्पेक्ट्रा लागतो त्याच्यापेक्षा आणखी थोडासा जास्त वेळ लागतो. तेवढ्या वेळातच तो 200 वेळेस तो स्पेक्ट्रा रेकॉर्ड करतो, रेडिएशन इन्सर्ट सोडून. बरोबर, 200 वेळेस रन केल्यानंतर आपल्याला असा छान हा सिंगल लाईन स्पेक्ट्रा हा इथे मिळालेला आहे इन दिस फ्युरियर ट्रान्सफॉर्म टेक्निक. ओके, देन नाउ वी सी डिकपलिंग टेक्निक, spin coupling and decoupling technique to simplify the C13 NMR spectroscopy. आता ह्या डिकपलिंग किंवा कपलिंग, स्पिन कपलिंग कसं होतं आपण ते पाहूयात एकदा. द कार्बन 13 न्यूक्लिय आपण पाहिलंय पहा, दोन शेजारी शेजारी कार्बन असले तर त्यांचं कपलिंग होणं फार अवघड आहे. का? कारण दोन्हींची प्रोबॅबिलिटी C13 येण्याची फार कमी आहे पहा. येणारच नाही असं नाही, पण त्याची प्रोबॅबिलिटी किती असेल, फार कमी असेल पहा, 0.001% आसपास त्याची प्रोबॅबिलिटी आहे दोन्ही कार्बन हे ऍडजस्टंट येण्याची. आणि त्यामुळे त्यानंतर हे असे जर आले तर कपलिंग होईल. हा जर दुसरा C12 असेल तर तो मॅग्नेटिकली ऍक्टिव्ह आहे का? C12 कार्बन आहे का? नाही. त्यामुळे जर C13च्या शेजारी जर C12 आला तर याचं स्प्लिटिंग होणारच नाही, कारण की हा कार्बन मॅग्नेटिकली इनऍक्टिव्ह आहे. त्यामुळे हा जरी शेजारी असला तरी त्यामुळे ह्या कार्बनच्या सिग्नलचं स्प्लिटिंग होत नाही. आणि त्यामुळे तुम्ही जर पाहिलं प्रोटॉन NMR पेक्षा C13चे NMR चे सिग्नल बघा कसे स्ट्रेट लाईन आहेत. इथं कुठं स्प्लिटिंग आहे का सिग्नलचं? अजिबात नाही, एकदम स्ट्रेट लाईन सिग्नल मिळतात डिकपल्ड स्पेक्ट्रामध्ये. पण आपण हे जे C13 स्पेक्ट्रा आहे तो प्रोटॉन बरोबर कपलिंग त्याची असू शकते. तो प्रोटॉन बरोबर कपलिंग दाखवतो, त्याला प्रोटॉन कपल स्पेक्ट्रा म्हणतात पहा. ओके, म्हणजे हा H1 जर असेल ह्या कार्बनवरती, C13 वरती, आता कार्बन आहे म्हटल्यानंतर त्याच्यावर हायड्रोजन असणारच ना. कार्बनची व्हॅलन्सी 3 आहे म्हणजे याला अटॅच 3 हायड्रोजन असणार. जर आपण हा सिंपल इथेन घेतला तर याला 3 हायड्रोजन हे असणारच. आणि त्यामुळे हे जे कार्बन आणि हायड्रोजनचं ज्यावेळेस कपलिंग होतं, कारण की हायड्रोजन सुद्धा कसा आहे, मॅग्नेटिकली H1 मॅग्नेटिकली ऍक्टिव्ह आहे. आणि त्यामुळे हा कार्बन 13 हा हायड्रोजन बरोबर मात्र कपल होतो. दॅट स्पेक्ट्रा इज कॉल्ड एज प्रोटॉन कपल्ड स्पेक्ट्रा. ओके, हायड्रोजन बरोबर जो स्पेक्ट्रा घेतला जातो कपलिंग सह त्याला प्रोटॉन कपल स्पेक्ट्रा म्हणतात. आणि मग आपण जर पाहिलं तर कुणाकुणाची कपलिंग होऊ शकते, इथं H2 आहे. आपण जर इथं सॉरी C13 इथं C12 पाहिजे होता, इथं H1 नाही. हा जो खाली आहे तो कार्बन 12 आहे. ह्या ब्रॅकेटमध्ये आता लिहिलं जात नाहीये, इथं C12 येईल. C12 दिसतंय का शेवटचा बॉक्स? C12 कार्बन 12 कन्सिडर करा, त्याला तिथे ते चुकून झालेलं दिसतंय. C12 कन्सिडर करा. जर आपण पाहिलं कपलिंग कुणाकुणामध्ये होऊ शकते. ओके,
तर कपलिंग कोणामध्ये होऊ शकते? H1 आणि C13 मध्ये होऊ शकते बा. H1 आणि C13 मध्ये पण कपलिंग होऊ शकते. त्यानंतर C13 मध्ये पण कपलिंग होऊ शकते. दोन शेजारी शेजारी जर C13 असतील पण याचं ऑकरन्स कसं आहे? C13चं खूप कमी आहे, 1.1% आहे तो. टोटल जे कार्बन आयटम आहेत त्यातला 1% फक्त C13 असतो. आणि मग त्याची प्रोबॅबिलिटी एकमेकांच्या शेजारी येण्याची खूप कमी असते पहा. आणि त्याच्यामुळे जर आपण पाहिलं तर प्रोबॅबिलिटी दिस इज हॅव्हिंग C13 कपलिंगची प्रोबॅबिलिटी कशी आहे? खूप कमी आहे. दोन शेजारी शेजारी C13 येण्याची. आणि त्यामुळे ह्या सिग्नलची इंटेन्सिटी कशी असते? खूप वीक असते पहा. ह्या कपलिंगची सिग्नल इंटेन्सिटी ही फार वीक असते. आणि त्याची प्रोबॅबिलिटी आपण जर 1.1 मल्टिप्लाइड बाय 1.1% जर पाहिलं तर ते एकमेकांसोबत येण्याची प्रोबॅबिलिटी फार कमी आहे. ओके, सो दॅट्स वाय दिस कपलिंग डज नॉट ऑब्झर्व इन दिस C13 NMR स्पेक्ट्रोस्कोपी. बट मोस्ट कॉमनली फाउंड कपलिंग कोणती आहे? H1 बरोबर तो कपलिंग दाखवू शकतो. म्हणजे त्याला कार्बनला किती हायड्रोजन आहे यावरनं आपण जर याचा प्रोटॉन कपल स्पेक्ट्रा घेतला तर या प्रोटॉन कपल स्पेक्ट्रावरून आपल्याला नंबर ऑफ हायड्रोजन आयटम कळतात, प्रत्येक कार्बनला किती आहेत. ते आपण कसे ते पुढे पाहणारच आहोत. ठीक आहे, पण इथं कार्बन आणि H1 ची कपलिंग होऊ शकते. C13 आणि H1 ची कपलिंग मात्र निश्चित होणार. ठीक आहे, आणि कपलिंग कुणाकुणामध्ये होणार नाही? C13 आणि C12 मध्ये कपलिंग होईल का? याच्या दोघांमध्ये कपलिंग पॉसिबल नाही पहा. C12 आणि C13, कारण की C12 कसं आहे? मॅग्नेटिकली इनएक्टिव्ह आहे, बरोबर. अँड दॅट्स वाय दॅट कपलिंग डज नॉट टेक्स प्लेस. अँड ऑल्सो H1 आणि C13 सुद्धा C12 सुद्धा कपल होत नाही. जरी इथं दाखवलं नसलं तरी यांची सुद्धा कपलिंग पॉसिबल नाही, कारण की C12 कार्बन 12 हा मॅग्नेटिकली इनएक्टिव्ह असल्यामुळे तो कुणाबरोबरच कपल होणार नाही, ऑब्विसली, बरोबर. सो दिस कपलिंग डज नॉट टेक्स प्लेस. म्हणजे आपल्याला जर C13 NMR स्पेक्ट्रा घेतला तर कॉमनली आढळणारी कपलिंग कोणती आहे? C13 कोणाबरोबर कपल होईल? H1 बरोबर. H1 बरोबर. ओके, that is the point you must understand from this data. Okay, and so here if we see that technique is called as decoupling technique. याचे टेक्निक्स आहेत, ज्याला डिकपलिंग टेक्निक म्हणतात. टू सिम्प्लिफाय द C13 स्पेक्ट्रोस्कोपी these decoupling techniques are used. ह्या डिकपलिंग टेक्निक वापरल्या जातात. त्याच्यामध्ये कोणती आहे? हायड्रोजन डिकपल्ड मोड, किंवा यालाच काय म्हणतात? ब्रॉड बँड डिकपल्ड. म्हणजे कोणाच बरोबर कपलिंग नाही केलं तर आपल्याला काय मिळतात? असे छानपैकी, किंवा फक्त आपल्याला काय मिळतात? असा एक सिग्नल मिळतो पहा प्रत्येक कार्बनचा. प्रत्येक इक्विव्हॅलंट सेट ऑफ कार्बनसाठी एक अशी सिंगल लाईन मिळते. हा कोणता स्पेक्ट्रम आहे? ब्रॉड बँड स्पेक्ट्रम आहे, किंवा याला डिकपल्ड स्पेक्ट्रम म्हणतात, कुणाच बरोबर कपलिंग नसलेला. ओके, आपण त्या इन्स्ट्रुमेंटला त्या कमांड नुसार ते ठरवू शकतो की आपल्याला कपल स्पेक्ट्रा घ्यायचा आहे की डिकपल्ड स्पेक्ट्रा घ्यायचा आहे. मग कधी कधी काय केलं जातं? दोन्ही स्पेक्ट्रा घेतले जातात. एक डिकपल्ड स्पेक्ट्रा घेतला जातो की त्याच्यामध्ये फक्त अशी सिंगल लाईन मिळते पहा. प्रत्येक टाइप ऑफ कार्बनसाठी आपल्याला अशा छानपैकी सिंगल लाईन मिळतात. दिस स्पेक्ट्रा इज नथिंग बट इट इज अ डिकपल्ड स्पेक्ट्रा, कुणाच बरोबर कपलिंग नसलेला. यावरून आपल्याला डायरेक्टली नंबर ऑफ सेट ऑफ कार्बन आयटम्स मिळतील, बरोबर. आणि जो दुसरा टाइप आहे हा याला डिकपल स्पेक्ट्रा, दुसरा टाइप जो आहे त्याला काय म्हणतात? ऑफ रेझोनन्स डिकपलिंग. इन दिस ऑफ रेझोनन्स डिकपलिंग ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड एज प्रोटॉन कपल्ड स्पेक्ट्रा. याच्यामध्ये फक्त प्रोटॉन बरोबर कपलिंग होतं पहा. ओके, ऑफ रेझोनन्स डिकपलिंग मध्ये कुणाबरोबर कपलिंग असतं? फक्त H1 बरोबरचं कपलिंग त्यामध्ये सिग्नल मध्ये येतं. त्यालाच काय म्हणतात? ऑफ रेझोनन्स स्पेक्ट्रा किंवा ऑफ रेझोनन्स डिकपलिंगलाच काय म्हणतात? प्रोटॉन कपल स्पेक्ट्रा. यू कॅन राईट डाउन हियर इन ब्रॅकेट, इट इज अ प्रोटॉन कपल्ड स्पेक्ट्रा ऑर ऑफ रेझोनन्स डिकपलिंग. सो आपण जर पाहिलं पहिला प्रोटॉन और नॉइज डिकपलिंग, किंवा त्यालाच काय म्हणतात? ब्रॉड बँड डिकपलिंग स्पेक्ट्रा. हियर irradiation of all H1 nuclei are by using decoupler, and so H1 nuclei are become saturated and carbon nuclei see zero coupling. इथं काय होतं? कार्बन न्यूक्लियायचं H1 न्यूक्लियाय बरोबर कपलिंग होत नाही. हा जो आहे हायड्रोजन डिकपल्ड मोड, त्यालाच काय म्हणतात? प्रोटॉन नॉइज डिकपलिंग. ओके, म्हणजे कुणाबरोबरच डिकपलिंग होत नाही. हे वेगवेगळे नाव आहेत त्याचे. मी तुम्हाला हे सगळे नावं का दिले?
कारण हे तुम्हाला माहिती असावं. हायड्रोजन डिकपल्ड मोड म्हणजेच काय आहे? ब्रॉड बँड डिकपल्ड आहे. त्या स्पेक्ट्राला काय म्हणतात? ब्रॉड बँड डिकपल्ड स्पेक्ट्रा, किंवा त्यालाच काय म्हणतात? प्रोटॉन ऑर नॉइज डिकपलिंग. कुणाच बरोबर कपलिंग नाही. नॉइज बरोबर, नॉइज म्हणजे काय? इट इज अ सिग्नल मध्ये जी बॅकग्राऊंड नॉइज येतो, ओके, त्याच्या बरोबर पण नाही आणि कुणाच बरोबर नाही. म्हणजे कार्बन 13चा सिंगल सिग्नल मिळायचा असेल, कुणाबरोबरही कपलिंग न होता, त्या टाईपच्या स्पेक्ट्राला काय म्हणतात? ब्रॉड बँड डिकपल्ड स्पेक्ट्रा. ओके, दिस इज द ब्रॉड बँड डिकपल्ड स्पेक्ट्रा. डिकपल्ड म्हणजे काय? त्याचं नावातच आहे पहा, कुणाबरोबरच कपलिंग होत नाही. ओके, हिअर ऑल्सो डिकपल्ड मोड, hydrogen decoupled mode. So it does not give coupling between carbon and hydrogen. So we get only अशी स्ट्रेट लाईन आपल्याला सिग्नल मिळतात प्रत्येक कार्बनसाठी. देयर इज नो स्प्लिटिंग ऑफ लाईन्स. ओके, समजलंय का ब्रॉडबँड डिकपलिंग? आर यू गेटिंग दिस पॉइंट? थोडक्यात सिंपल एका वाक्यामध्ये ब्रॉडबँड डिकपलिंग किंवा हायड्रोजन डिकपलिंग म्हणजे कार्बनचं कुणाबरोबरच कपलिंग होत नाही, आपल्याला सिंगल लाईन मिळते विदाउट स्प्लिटिंग. ओके, दिस इज कॉल्ड ॲज ब्रॉड बँड डिकपलिंग स्पेक्ट्रा. ओके, अँड इट इज डन बाय इरेडिएशन ऑफ ऑल H1 न्यूक्लिआय युजिंग डिकपलर. हे डिकपलर वापरून केले जातात. ते इन्स्ट्रुमेंटल टेक्निक आहे की डिकपलर वापरले आपण की सगळे H1 न्यूक्लिआय जे आहेत ते सॅच्युरेटेड होतात आणि कार्बनचं कुणाबरोबरच कपलिंग होत नाही, कार्बन 13चं. आणि मग ती कपलिंग न झाल्यामुळे आपल्याला छानपैकी कार्बन 13च्या फक्त सिंगल लाईन मिळतात. दॅट इज कॉल्ड ॲज ब्रॉड बँड डिकपल्ड स्पेक्ट्रा. क्लिअर दिस कन्सेप्ट? Yes or no? Have you got this point? Broadband decoupled. Okay. Now second type is the off resonance decoupling. हा सेकंड टाइप आहे पहा, ऑफ रेझोनन्स डिकपलिंग. स्लाइडच्या बाहेर गेले का? ओके, सेकंड टाइप इज ऑफ रेझोनन्स डिकपलिंग. आता ऑफ रेझोनन्स डिकपलिंग यालाच काय म्हणतात? दुसरं नाव आहे, यू कॅन राईट डाऊन हिअर इन ब्रॅकेट. इट इज अ प्रोटॉन कपल्ड स्पेक्ट्रा. ऑफ रेझोनन्स डिकपलिंग म्हणजेच कोणता आहे? प्रोटॉन कपल्ड स्पेक्ट्रा आहे पहा. दिस इज अ प्रोटॉन कपल्ड स्पेक्ट्रा. ओके, प्रोटॉन कपल्ड स्पेक्ट्रा म्हणजे काय? इथे फक्त कुणाबरोबर कपलिंग होतं? ऑफ रेझोनन्स डिकपलिंग मध्ये फक्त प्रोटॉन बरोबर, H1 बरोबर कपलिंग होतं. अँड सो दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. इट गिव्ह लॉट ऑफ इन्फॉर्मेशन. कारण ब्रॉडबँड डिकपल स्पेक्ट्रापेक्षा ऑफ रेझोनन्स डिकपलिंग टेक्निक जी आहे ती युजफुल आहे, कारण इथं आपल्याला प्रत्येक कार्बनला अटॅच असलेल्या हायड्रोजनची इन्फॉर्मेशन मिळते. सो इट प्रोव्हाइड्स मल्टिपल इन्फॉर्मेशन कीपिंग द स्पेक्ट्रम सिम्पल. So coupling between carbon and hydrogen attached directly to it. There is a coupling in this off resonance decoupling technique, or it is also called as proton decoupled spectra. Sorry, proton coupled spectra, decoupled नाही. याला काय म्हणतात? प्रोटॉन कपल्ड स्पेक्ट्रा किंवा हायड्रोजन कपल स्पेक्ट्रा. कसे म्हणू शकता? प्रोटॉन म्हणा, हायड्रोजन म्हणा, सेम आहे. So here in this off resonance decoupling we get the coupling between carbon 13 and H1 nuclei. So there is a splitting of signal. समजा जर CH2 असेल, आता स्प्लिटिंग पॅटर्न काय असेल पहा. हा जर CH2 न्यूक्लिआय असेल, कार्बनचा जर CH2 ग्रुप असेल, तर आपल्याला किती सिग्नल मिळतील, किती लाईन्स मिळतील? ती एक सिग्नलची लाईन किती लाईन मध्ये स्प्लिट होईल? शेजारी दोन हायड्रोजन असतील तर इट फॉलोज N+1 रूल. N+1 रूल नुसार त्याचं स्प्लिटिंग किती लाईन मध्ये होईल? मग 3 लाईन. 3 लाईन मध्ये. म्हणजे आपल्याला छानपैकी असं सिग्नल मिळेल पहा. म्हणजे इथं जी एक लाईन मिळत होती, तो जर CH2 कार्बन असेल तर आपल्याला असे त्याच्या स्प्लिटिंग लाईन मिळेल प्रत्येक सिग्नल साठी. तसंच पुढची लाईन घेतली, तो जर आणखी एक CH कार्बन असेल, समजा ही पुढची लाईन CH कार्बन असेल, तर त्याचा सिग्नल कसा असेल CH कार्बन साठी? लाईन मध्ये 2 लाईन. 2 लाईन्स. म्हणजे आपल्याला याच्यावरून काय कळेल? यावरनं काय कळेल? हा CH2 कार्बन आहे. यावरनं काय कळेल? हा CH कार्बन आहे. बरोबर. म्हणजे नंबर ऑफ हायड्रोजन प्रत्येक कार्बनला किती अटॅच आहेत हे आपल्याला कुणावरनं कळतं? प्रोटॉन कपल स्पेक्ट्रावरनं. मग कोणता स्पेक्ट्रा जास्त युजफुल आहे स्ट्रक्चर डिटर्मिनेशन साठी? ब्रॉडबँड डिकपल स्पेक्ट्रा की ऑफ रेझोनन्स डिकपलिंग टेक्निक किंवा प्रोटॉन कपल स्पेक्ट्रा? आपल्यासाठी कोणता युजफुल ठरेल स्ट्रक्चर काढण्यासाठी, शोधण्यासाठी? प्रोटॉन कपलिंग स्पेक्ट्रा.
प्रोटॉन कपलिंग, कारण प्रोटॉन कपलिंग मध्ये उलट आपल्याला सोपं होऊन जातं पहा. प्रत्येक कार्बनचा ग्रुप कळतो कोणता आहे, तो कार्बन कोणता आहे, CH आहे. आणि जर ह्या प्रोटॉन कपल स्पेक्ट्रामध्ये जर सिंगल लाईन मिळाली तर याचा अर्थ काय, याचा अर्थ काय होतो, तो कार्बन कसा आहे, सबस्टिट्यूटेड आहे, किंवा तो कसा असेल, कार्बोनिल कार्बन असेल की ज्याला एकही हायड्रोजन अटॅच नाही. जर आपल्याला सिंगल लाईन मिळाली प्रोटॉन डिकपल स्पेक्ट्रामध्ये, इट इंडिकेट दॅट देयर इज नो हायड्रोजन ॲटम अटॅच टू दॅट कार्बन. सो we get lots of information from this proton couple spectra instead of broadband decoupled spectra. Okay, so the most useful for आपल्यासाठी सगळ्यात महत्वाचा स्पेक्ट्रा कोणता असेल, हा प्रोटॉन कपल स्पेक्ट्रा असेल, कारण त्याला आपल्याला हायड्रोजन अटॅच टू कार्बन हे पण लगेच कळतात फ्रॉम दॅट स्प्लिटिंग पॅटर्न. ओके, हॅव यू गॉट दिस पॉइंट ऑफ रेझोनन्स डिकपलिंग स्पेक्ट्रा? समजलाय का? येस सर. गुड. आणि तुम्हाला प्रॉब्लेम मध्ये मोस्टली हाच स्पेक्ट्रा असतो ऑफ रेझोनन्स स्पेक्ट्रा, आणि त्यामुळे स्ट्रक्चर शोधणं फार सोपं होतं पहा. बऱ्याच जणांना जर फक्त NMR डाटा दिला असेल UV आणि NMR तर प्रॉब्लेम सोपा वाटतो, पण तसं नाही पहा. जेवढा डाटा जास्त दिला असेल तेवढं स्ट्रक्चर शोधणं सोपं जातं, कारण आपण ह्या सगळ्या टेक्निक वापरून तो स्ट्रक्चर इझिली डिटरमाइन करू शकतो. आपल्याला जास्त माहिती मिळते. जर UV डाटा दिला असेल, IR दिला असेल, NMR दिला असेल आणि C13 पण दिला असेल तर प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं काय होतं, सोपं होईल ना स्ट्रक्चर शोधणं हे सगळ्या टेक्निक वापरून. लक्षात येतंय का? त्यामुळे जेवढा जास्त डाटा दिला असेल ना तो प्रॉब्लेम सोपा असतो. बरेच जण खूप मोठा प्रॉब्लेम दिसला का पळून जातात, त्याला स्किप करतात, पुढचा छोटा प्रॉब्लेम शोधतात की ज्याच्यात कमी व्हॅल्यूज दिलेल्या असतील. पण नेहमी लक्षात ठेवा, मी काय सांगतो हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा, ज्या स्पेक्ट्रामध्ये जास्त सिग्नल दिलेले असतात त्याचं स्ट्रक्चर डिटरमाइन करणं सोपं असतं. जास्त डाटा असेल, IR दिला, NMR दिला, UV दिला, C13 दिला, ते स्ट्रक्चर लवकर डिटरमाइन होतं. ज्या स्पेक्ट्रामध्ये कमी डाटा दिलेला असतो, 2-4 सिग्नल दिलेले असतात, ते फार ट्रिकी असतं, कारण आपल्याला ते करेक्ट स्ट्रक्चर डिटरमाइन करणं अवघड होऊन जातं कमी सिग्नल मध्ये. लक्षात येत आहे का माझा पॉइंट? म्हणजेच जिथं तुम्हाला जास्त इन्फॉर्मेशन दिलेली असते ते स्ट्रक्चर आपण लवकर काढू शकतो, आणि त्यामुळेच इथं आपल्याला जेवढी जास्त इन्फॉर्मेशन मिळेल स्पेक्ट्रावरनं तेवढं आपल्याला ते स्ट्रक्चर शोधणं सोपं जातं. बरोबर. नुसते नंबर ऑफ कार्बन जर आपण शोधले प्रोटॉन डिकपल स्पेक्ट्रामध्ये किंवा ब्रॉडबँड डिकपल स्पेक्ट्रामध्ये, नुसते अशा आपल्याला हे सेट ऑफ कार्बन मिळाले तर त्याचा जास्त यूज आहे का? कारण तेवढे कार्बन तर आपल्याला मॉलिक्युलर फॉर्म्युल्यामध्ये पण कळतात त्याच्यात किती कार्बन आहे. बरोबर. फार तर फार याच्यात होईल की किती सेट ऑफ कार्बन आहेत, इक्विव्हॅलंट सेट ऑफ कार्बन आपल्याला लक्षात येतील, या व्यतिरिक्त त्याचा जास्त यूज होणार नाही. पण जर प्रोटॉन बरोबर कपलिंग स्पेक्ट्रा दिलेला असेल तर त्याला अटॅच असलेले हायड्रोजन पण आपल्याला समजतील, म्हणजे आपल्याला कार्बनचे असे ग्रुप मिळतील, तुकडे मिळतील. मग आपल्याला शेवटी ते NMR IR डाटा वापरून ते जॉईन करायचे राहील फक्त. ओके, सो दॅट्स वाय दिस ऑफ रेझोनन्स डिकपलिंग टेक्निक इज व्हेरी युजफुल. तिसरी आहे डेप्थ टेक्निक. डेप्थ म्हणजे काय? डिस्टॉर्शनलेस एनहान्समेंट बाय पोलरायझेशन ट्रान्सफर. ओके, त्याला म्हणतात डेप्थ NMR स्पेक्ट्रा. आता हा डेप्थ NMR स्पेक्ट्रा तुमच्यासाठी नाहीये पहा, तो सेकंड इयरला गेल्यानंतर आहे. डेप्थ, कोझी, हेटकोर हे स्पेक्ट्राचे वेगवेगळे टाइप्स आहेत, हे पुढे आहेत, तुम्हाला सोपं आहे. हे पहा, जेवढे हे एनहान्समेंट केलेली आहे हे सगळे कशासाठी आहे? तो स्पेक्ट्रा सिम्प्लिफाय करण्यासाठी आहे. एकदम सोपे टेक्निक आहेत पहा. डेप्थ, पुढे कोझी आहे, कोरिलेशन स्पेक्ट्रोस्कोपी, हेटकोर आहे. बरोबर. हे तुम्हाला नंतर आहे, सेकंड इयरला गेल्यानंतर आहेत त्या टेक्निक, त्या तुम्ही पाहणारच आहात. ठीक आहे, आपण त्यासाठी वेळ नको द्यायला आपला इथेच. सो हे आता प्रोटॉन किंवा ब्रॉडबँड डिकपलिंग टेक्निक आपल्याला याच्या डिटेलमध्ये जाण्याची गरज नाही पहा. ते कसं केलं जातं ते प्रोसेस दिलेली आहे. ओके, त्याच्या एक्सपेरिमेंटल प्रोसेसमध्ये आपल्याला जाण्याची आवश्यकता नाही, पण जस्ट मी रीड करतो, एकदा वाचतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. A sample is irradiated with 2 different radio frequencies in this decoupling technique. ब्रॉडबँड डिकपलिंग मध्ये किंवा प्रोटॉन डिकपलिंग टेक्निक मध्ये. ओके, सॅम्पल हा 2 रेडिओ फ्रिक्वेन्सीना एकाच वेळेस इरेडिएट केला जातो. सो टू एक्साइट ऑल कार्बन न्यूक्लिआय अँड सेकंड टू कॉज ऑल प्रोटॉन रॅपिड ट्रान्झिशन. आणि ते झाल्यामुळे हे जे प्रोटॉन आहेत ते
rapid transition, this rapid transition decoupled any spin-spin interaction between H1 and C13 nuclei. So all proton get saturated. Due to this rapid transition, the saturation of proton takes place, and therefore carbon 13 does not couple with H1 nuclei, and so all spin interaction are averaged to 0. So spin interactions, there is no spin interaction. That's why here we only appear C13 signal. कार्बन 13 चे सिग्नल आपल्याला मिळतील. स्प्लिटिंग पॅटर्न आढळणार नाही इन दिस डिकपल टेक्निक. कोणत्या डिकपल टेक्निक मध्ये? प्रोटॉन किंवा ब्रॉडबँड डिकपलिंग टेक्निक मध्ये. ब्रॉडबँड डिकपलिंग टेक्निक किंवा प्रोटॉन डिकपलिंग टेक्निक मध्ये आपल्याला फक्त कार्बनचे सिग्नल मिळतील. वी गेट सिंगल लाईन्स. पण याचा ड्रॉबॅक काय आहे? वी लॉस्ट ऑल इन्फॉर्मेशन, दॅट इज हायड्रोजन अटॅच टू कार्बन, that information is lost here. That is the drawback of this technique. But we get a single line signal. Okay. So आपण जर स्पेक्ट्रा पाहिला पहा, प्रोटॉन कपल्ड स्पेक्ट्रा आणि प्रोटॉन डिकपल स्पेक्ट्रा, तर इथं एका मॉलिक्युलचा स्पेक्ट्रा दिलेला आहे. प्रोटॉन कपल्ड स्पेक्ट्रा आणि प्रोटॉन डिकपल स्पेक्ट्रा दिलेला आहे. दोन्ही स्पेक्ट्रा दिलेले आहेत पहा, एक स्प्लिटिंग पॅटर्न सह आणि दुसरा विदाउट स्प्लिटिंग पॅटर्न. ओके. आता तुम्ही जर हे मॉलिक्युल पाहिला तर याच्यामध्ये किती टाइपचे कार्बन आहेत मला सांगा बरं. हाऊ मेनी टाइप ऑफ कार्बन प्रेझेंट हियर इन दिस मॉलिक्युल? येस, फास्ट. हाऊ मेनी टाइप्स ऑफ कार्बन प्रेझेंट हियर? 6 टाइप. 6 टाइप. कोणते 6 टाइप असेल पहा? हा पहिला 1, हा 2, हे 3, हा चौथा, इथं कार्बन अटॅच असलेला कार्बन बेंझिन रिंगचा, हे दोन्ही 5वे, हे दोन्ही 6वे आणि हा 7वा असेल. बरोबर. आर्थोचे दोन्ही सारखे येईल, मेटाचे दोन्ही सारखे येईल, पॅराचा वेगळा येईल आणि हा एक वेगळा येईल. म्हणजे किती सिग्नल झाले? 1 2 3, हा 4, हा 5th सिग्नल होईल. 5th सिग्नल मध्ये 2 कार्बन असतील, आर्थोचे दोन्ही. 6व्या सिग्नल मध्ये मेटाचे दोन्ही आणि 7व्या सिग्नल मध्ये पॅराचे दोन्ही. आपल्याला 7 सिग्नल मिळायला पाहिजे. 7. ओके. सो सी हियर, हे ओके 8. एक कार्बन राहिला ना, कार्बोनिल कार्बन. आपण फक्त हायड्रोजन अटॅच असलेले कार्बन घेतले. 8वा कार्बन कोणता असेल? कार्बोनिल कार्बन. येस, कार्बोनिल कार्बन. आपण कार्बन स्पेक्ट्रा पाहतोय ना, हायड्रोजन स्पेक्ट्रा. अरे फार आवाज आला मला. माईक चालू राहिला का? हे 8 कार्बन आहेत इथे, म्हणजे आपल्याला इथे 8 सिग्नल मिळतील पहा. आणि हे पहिला जर आपण स्पेक्ट्रा पाहिला तर हा प्रोटॉन कपल स्पेक्ट्रा आहे. कधी कधी काय होतं, प्रोटॉन कपल स्पेक्ट्रामध्ये बरीचशी इन्फॉर्मेशन लॉस्ट होऊन जाते पहा. हे सिग्नल इथं मर्ज होतात. आता जर आपण पाहिलं, बेंझिन रिंगच्या कार्बनचे सिग्नल इथं मर्ज झालेत पहा सगळे. आपल्याला इथं नंबर ऑफ सिग्नल लक्षात येतात का? डिकपलिंग टेक्निक पण कधी कधी युजफुल ठरते टू फाइंड द नंबर ऑफ सेट ऑफ कार्बन. ओके. व्हेन कार्बन सिग्नल आर मर्ज्ड विथ वन अनदर ड्यू टू दिस स्प्लिटिंग पॅटर्न, त्यावेळेस आपण डिकपलिंग स्पेक्ट्रा युजफुल ठरतो. आता तो कसा, तो आपण पाहूया. इथं जर पाहिलं तुम्ही इथे, तर हा सिग्नल हा एका कार्बनचा आहे, हे ट्रिपलेट एका कार्बनचे आहेत, हे ट्रिपलेट दुसऱ्या कार्बनचे आहेत. त्यानंतर इथं किती कार्बन आहेत? इथं 5 बेंझिन रिंगचे 6चे 6 कार्बन येतील पाह्या एवढ्या सिग्नल मध्ये. आणि इकडं हा कार्बोनिल कार्बन एक सेपरेट आहे. कार्बोनिलचा कार्बन तो पुढे आहे पहा. जर आपण याचं रेंज पाहिली तर तुम्हाला लक्षात येईल, हा कार्बोनिलचा कार्बन इथे आहे. बरोबर. आणि हे बाकीचे कार्बन सिग्नल आपल्याला सेपरेट होतात. इथं आपल्याला हे CS3 चे क्वार्टेट मिळेल पहा. 4 सिग्नल मध्ये स्प्लिटिंग झाले पाहिजे CS3चं. प्रोटॉन डिकपल स्पेक्ट्रामध्ये आणि प्रोटॉन कपल स्पेक्ट्रामध्ये जर आपण कम्पेअर केलं तर इथं आपल्याला क्वार्टेट मिळालाय, इथे ट्रिपलेट मिळालाय. बरोबर. याच्यासाठी इथं ट्रिपलेट मिळालाय. पण आपण बेंझिन रिंगचे प्रोटॉन जे आहेत ते प्रोटॉन डिकपल स्पेक्ट्रामध्ये, प्रोटॉन कपल स्पेक्ट्रामध्ये फार कॉम्प्लिकेटेड झालेत पहा, ते इथं लक्षात येत नाही. तर हे सिग्नल जर आपण पाहिले आणि बेंझिन रिंगची नंबरिंग दिली तर हा कार्बन चेन सबस्टिट्यूटेड कार्बन आहे, तो कुठं आहे पहा? इथं आहे त्याचा सिग्नल.
बरोबर. तो आपल्याला डिकपल स्पेक्ट्रामध्ये छानपैकी दिसेल. इथं 2 आणि 6 नंबरचे म्हणजे आर्थो कार्बन, हे 2 आणि 6 नंबरचे कार्बन कुठं आहेत? हा सिग्नल आहे पहा, हा पुढचा. दिस सिग्नल इज फॉर 2 and 6 नंबर कार्बन, म्हणजे आर्थोचे कार्बन. 3 आणि 5 नंबर मेटा कार्बन कोणते आहेत? हे आहेत पहा. हा सिग्नल जो आहे हा मेटा कार्बन साठी आहे, 3 आणि 5 नंबरच्या. बरोबर. आणि पॅरा पोझिशनचा कार्बन जो आहे तो 4 नंबरचा कार्बन, त्याचा इकडे सिग्नल सेपरेट आहेत पहा. दिस इज सिग्नल इज फॉर 4 नंबर कार्बन. म्हणजे हे तर आपण जर हा वरचा स्पेक्ट्रा पाहिला या बेन्झिडिनच्या कार्बनचा, तर तो कसा आहे पहा. इथं आपल्याला इन्फॉर्मेशन क्लिअर कट दिसते का? ते सिग्नल मर्ज झालेत आणि त्यामुळे असे एकमेकात मर्ज झालेले सिग्नल सेपरेट करण्यासाठी हे डिकपल्ड स्पेक्ट्रा यूज केला जातो, प्रोटॉन डिकपल स्पेक्ट्रा. येस, म्हणजे त्याचे पण काही प्लस पॉइंट आहेत, म्हणून तो आपण घेतो ना, प्रोटॉन डिकपल स्पेक्ट्रा. आणि प्रोटॉन कपल स्पेक्ट्राचे पण काही प्लस पॉइंट आहेत, त्याने आपल्याला स्प्लिटिंग पॅटर्न कळतो. कोणता कार्बन कसा आहे, CH2 कोणता आहे, बरोबर, CH3 कोणता आहे, OCH2 हा OCH2 आहे पहा, बरोबर, हा OCH3 आहे. ओके. आणि हा बेन्झीन रिंगला अटॅच असलेला CH2 ग्रुप, हा कार्बनचा सिग्नल हा आहे. बरोबर. त्याने आपल्याला त्यांचे प्रोटॉन बरोबरची इन्फॉर्मेशन पण कळते. म्हणजे दोन्ही स्पेक्ट्रा युजफुल आहे. असे जर 2 स्पेक्ट्रा दिले आपल्याला, तर लगेच आपल्याला सिग्नल पण कळतील आणि त्याला अटॅच असलेले प्रोटॉन पण कळतील. लक्षात आलंय? हॅव गॉट दिस पॉइंट? स्पेक्ट्रा समजलाय का हा? फास्ट. हे सर नो, यात काय अडचण असेल तर विचारा मला. ओके. येस सर. सो दिस इज हाऊ, म्हणजे दोन्ही टेक्निकचे प्लस पॉइंट आहेत. ओके. त्यामुळे त्या दोन्ही टेक्निक युजफुल आहेत, पण जास्त युजफुल कोण आहे? प्रोटॉन कपल स्पेक्ट्रा आहे पहा. त्याने आपल्याला कार्बनला अटॅच असलेले हायड्रोजन समजतात. ओके. नंतर ऑफ रेझोनन्स डिकपलिंग, म्हणजे इथं काय फक्त प्रोटॉन डायरेक्टली अटॅच टू द कार्बन ॲटम, ते आपण इथे डिटरमाइन करतो. सो इन दिस टेक्निक C13 nuclei split only by the proton directly bonded to the C13 nuclei, and that's why as a result of this the multiplates become narrow and not removed altogether as in fully developed decoupled spectra. So it simplifies the spectrum by allowing some of the splitting information to the some of the splitting information is retained, and this splitting information is what that follows n+1 rule. So carbon attached with n number of proton gives n+1 peak. आता आपण डिस्कस केलंय पहा. CH2 असेल तर किती सिग्नल मिळतील आपल्याला? स्प्लिटिंग किती ठिकाणी, किती लाईन मध्ये होईल? 3. CH3 असेल तर 4 लाईन्स, लाईक दॅट. जेवढे प्रोटॉन्स अटॅच असतील त्याच्यापेक्षा एक ऍड करायचा त्याच्यामध्ये, तेवढ्या आपल्याला स्प्लिटिंग लाईन मिळतील. ओके. अँड दॅट गिव्स द नंबर ऑफ हायड्रोजन अटॅच टू द कार्बन ॲटम. सो C13 ऑफ रेझोनन्स डिकपलिंग टेक्निक और प्रोटॉन कपलिंग टेक्निक, यालाच काय म्हणतात? ऑफ रेझोनन्स डिकपलिंग किंवा प्रोटॉन कपल स्पेक्ट्रा. ओके. and it gives information about proton attached to the carbon atom. So like that we have already as we have discussed here, if 3 proton attached to the C13 nuclei, then we get 4 lines. The spectra is like this. Okay. If 2 hydrogen attach in this off resonance decoupling spectrum, 2 hydrogen attach, then total line we get is 3, and the signal on the spectrum look like this. Okay. And here if only 1 proton is there, then by 1 plus n+1 rule we get 2 lines signal like this. Okay. And if the carbon atom is quaternary carbon or quaternary carbon किंवा कीटोनचा कार्बोनिल ग्रुप असेल, कीटोन, ऍसिड, इस्टर, हा जो कार्बोनिल ग्रुप असेल त्याला प्रोटॉन अटॅच आहे का? 0 प्रोटॉन. सो इट हॅव्हिंग 0 प्रोटॉन मीन्स व्हॅल्यू ऑफ n इज 0, आणि n ची व्हॅल्यू 0 असेल तर आपल्याला लाईन किती मिळेल? सिंगल लाईन मिळेल. सो वी गेट सच अ टाइप ऑफ स्पेक्ट्रा हियर इन C13 NMR spectroscopy. That is for signal for quaternary carbon atom. So this is the usefulness of this off resonance decoupling technique. Okay. Have you got this off resonance decoupling spectra? Sir. Good. And now
हिअर इफ वी सी द स्पेक्ट्रा, ऍक्च्युअल स्पेक्ट्रा ऑफ रेझोनन्स डिकपलिंगचा स्पेक्ट्रा जर पाहिला आपण फॉर द मॉलिक्यूल 1,2,2 ट्रायक्लोरोप्रोपेन. ओके, so here in 1,2,2 trichloropropan, if we record C13 NMR spectroscopy, the spectra is of resonance decoupled spectra, then we get all information regarding the molecule. कशी इन्फॉर्मेशन? TMS चा सिग्नल सुरुवातीला असेल. TMS च्या 4 लाईन्स असतील, कारण TMS मध्ये CS3 आहे. CS3 ला हे चारही CS3 सेम आहेत, म्हणजे चारही CS3 चा सिग्नल एकच असेल. त्याला आपण 0 व्हॅल्यू कन्सिडर करतो, 0 डेल्टा पीपीएम. आपण ह्या टीएमएसच्या रिलेव्हन्स मध्ये सगळ्यांची डेल्टा व्हॅल्यू काढतोय. कार्बन 13 मध्ये पण जसं प्रोटॉन मध्ये आपण टीएमएसच्या प्रोटॉन पासून आपले इतर प्रोटॉन कितीला मिळतात ते डेल्टा व्हॅल्यू काढतो, तसं C13 मध्ये पण टीएमएसच्या सिग्नल पासून बाकीच्या प्रोटॉनचे सिग्नल कितीला मिळतात ती डेल्टा व्हॅल्यू इथं डिटरमाइन केली जाते. ओके, आणि इथं जर पाहिलं आपण हे 4 टेट्रामिथिलसिलेन जे आहे टीएमएस आहे, त्याला 3 हायड्रोजन अटॅच आहे, त्याच्यामुळे त्याचं स्प्लिटिंग किती झालंय? 4 लाईन्स मध्ये झालंय. पहा, क्लिअर कट इथं 4 लाईन दिसत आहेत, बरोबर. आणि तो जर आपण आपला आता हा 0 टीएमएस ची व्हॅल्यू, टीएमएसचा सिग्नल आपण काउंट करत नाही मॉलिक्युलच्या स्पेक्ट्रामध्ये. इथं जर पाहिलं आपण हा आपला मॉलिक्युल 1,2,2 ट्रायक्लोरोप्रोपेन, याचं स्ट्रक्चर इथं दिलेलं आहे. पहा, दिस इज द स्ट्रक्चर ऑफ 1,2,2 ट्रायक्लोरोप्रोपेन. ह्या स्ट्रक्चर मध्ये जर आपण पाहिलं तर प्रोपेन आहे 3 कार्बन आहेत, म्हणजे आपल्याला 3 C13 NMR सिग्नल मिळतील. आणि तिन्ही नॉन इक्विव्हॅलंट सेट ऑफ कार्बन आहेत, तीनही कार्बन वेगवेगळे आहेत एन्व्हायरमेंट, त्यामुळे तिघांचेही सिग्नल सेपरेट असतील. आता तुम्ही जर पाहिलं इथे 2 क्लोरीन, सगळ्यात जास्त कार्बनची डेल्टा व्हॅल्यू कोणत्या कार्बनची असेल? 2 क्लोरीन ऍटम अटॅच असलेल्या कार्बनची, त्याची डेल्टा व्हॅल्यू सर्वात जास्त असेल. त्याला हायड्रोजन अटॅच आहे का? हायड्रोजन आहे का त्या कार्बनला? नाही. म्हणजे हायड्रोजन अटॅच नसल्यामुळे याचं सिग्नल काय असेल? सिंगल लाईन असेल. पहा, त्यानंतर दुसऱ्या टाईपचा कार्बन कोणता आहे? ज्याला 1 क्लोरीन अटॅच आहे, त्याची व्हॅल्यू, डेल्टा व्हॅल्यू याच्यापेक्षा थोडी कमी असेल, दुसऱ्या कार्बनपेक्षा जास्त असेल 1 क्लोरीन अटॅच असलेल्या कार्बनची. त्याला किती हायड्रोजन अटॅच आहे तिथे? 1 क्लोरीन असलेल्या 2 हायड्रोजन. सो हाऊ मेनी लाईन वी गेट हिअर फॉर दिस कार्बन? 3 lines. 3 lines. So see here the signal of this carbon gives this set of lines. याचं जर स्प्लिटिंग पाहिलं तुम्ही तर छानपैकी तुम्हाला इथं 3 लाईन दिसत आहेत. पहा, दिसत आहेत ना? स्पेक्ट्रा क्लिअर दिसतोय का स्क्रीनवरती? ओके, का झूम करू आणखी त्याला? दिसतो का आता? लाईन्स दिसतात का त्या? ओके, आणि तिसरा कार्बन जो आहे CS3 ग्रुप असलेला कार्बन, त्याची डेल्टा व्हॅल्यू सर्वात कमी असेल या 3 कार्बन मध्ये, आणि त्याच्या लाईन्स किती मिळतील आपल्याला? इथे 3 हायड्रोजन अटॅच आहेत, म्हणजे किती लाईन मध्ये स्प्लिटिंग होईल त्याचं? 4 lines. So here this is the 4 lines for this carbon atom. So this is how we get this proton coupled spectra. यालाच कोणता का स्पेक्ट्रा म्हणतात? दुसरं काय नाव आहे? proton coupled spectra or Of resonance decoupling. Very good, brilliant. So हे ऑफ रेझोनन्स डिकपलिंग झालं. म्हणजे तुम्हाला आता ह्या दोन्ही टेक्निक समजल्या असतील, प्रोटॉन कपल स्पेक्ट्रा अँड पहिला टाइप्स कोणता पाहिला आपण? फर्स्ट टाइप. व्हॉट इज नेम ऑफ फर्स्ट टाइप? ब्रॉडबँड कपलिंग. त्याच्यामध्ये कोणतीच कपलिंग होत नाही, आपल्याला सिंगल लाईन मिळते. आणि दुसरा आहे ऑफ रेझोनन्स डिकपलिंग किंवा प्रोटॉन कपल्ड स्पेक्ट्रा. हिअर वी गेट number of hydrogen, information about number of hydrogen atom attached to the carbon. Now next is a depth technique. We are not going to see this, that is not included in your syllabus. And next one is the nuclear overhauser effect. हा पण तुमच्यासाठी नाहीये, पण तरी आपण एक बघूयात. न्यूक्लिअर ओव्हरहाउसर इफेक्ट म्हणजे काय थोडक्यात? न्यूक्लिअर ओव्हरहाउसर इफेक्ट मध्ये काय केलं जातं पहा, ड्यू टू प्रेझेन्स ऑफ प्रोटॉन there is a signal enhancement of carbon 13 signal. So intensity of carbon 13 signal is increases
due to the neighboring proton, that is called as nuclear Overhauser effect or nuclear Overhauser enhancement. मी काय सांगतोय लक्षात आलंय का? न्यूक्लिअर ओव्हरहाउसर इफेक्ट म्हणजे काय? तुम्ही तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल पहा, तुम्ही जर आता स्पेक्ट्रा पाहिला असेल, आपण हा स्पेक्ट्रा पाहिलाय पहा, सिग्नल इंटेन्सिटी जी आहे कार्बन 13 ची, जेवढे नंबर ऑफ हायड्रोजन ऍटम अटॅच असतील तेवढी त्या कार्बनची सिग्नल इंटेन्सिटी जास्त असते पहा, मोस्टली. As number of hydrogen atom attached to the carbon 13 nuclei increases, the intensity of signal increases. There are two types of this nuclear Overhauser effect. तो पॉझिटिव्ह पण असू शकतो, निगेटिव्ह पण असू शकतो. कधी कधी तो सिग्नलची इंटेन्सिटी कमी करतो कार्बन 13च्या, कधी कधी तो वाढवतो. Okay, so there are two types of this two possibilities. So what is this nuclear Overhauser effect? The nuclear Overhauser effect for heteronuclear nuclei, दोन वेगवेगळे न्यूक्लिआय एकमेकांच्या शेजारी असतील, त्यांचा एकमेकांवरती होणारा परिणाम सिग्नलच्या इंटेन्सिटीवरती, तो थोडक्यात न्यूक्लिअर ओव्हरहाउझर इफेक्ट आहे. When two different nuclei or two different types of atom irradiated with NMR spectrum, other type is determined, they show change in absorption intensity of the observed atom. ओके, शेजारच्या न्यूक्लिआयमुळे ह्या न्यूक्लिआयच्या ऍब्सॉर्प्शन इंटेन्सिटी मध्ये, डेल्टा व्हॅल्यू मध्ये नाही, ही जी इंटेन्सिटी असते ना पीकची, सिग्नलची इंटेन्सिटी, याच्यामध्ये कमी जास्त होतो पहा. ओके, अँड सो द एनहान्समेंट ऑकर, इट मे बी एनहान्स्ड और इट मे बी डिक्रीज डिपेंडिंग अपॉन द न्यूक्लिआय. सो इज कॉल्ड न्यूक्लिअर ओव्हरहाउझर इफेक्ट. तो जो चेंज होतो सिग्नल इंटेन्सिटी मध्ये त्याला न्यूक्लिअर ओव्हरहाउझर इफेक्ट म्हणतात. अँड द डिग्री ऑफ इन्क्रीजिंग द सिग्नल इंटेन्सिटी इट इज कॉल्ड एज न्यूक्लिअर ओव्हरहाउझर एनहान्समेंट. जेवढा जास्त सिग्नल वाढेल, समजा कार्बन क्वाटर्नरी कार्बन असेल तर त्याचा सिग्नलची इंटेन्सिटी कमी असेल, तर CH3 जो कार्बन आहे त्याच्या सिग्नलची इंटेन्सिटी जास्त असेल. पण आता इथे आपण दोन्ही सिग्नल हे कार्बनसाठीच आहे पहा. एक क्वाटर्नरी कार्बन असेल किंवा कार्बोनिलचा कार्बन असेल, पण तुम्ही नेहमी पहा कार्बोनिलच्या कार्बनची इंटेन्सिटी नेहमी कमी असते. तुम्ही जर कोणताही स्पेक्ट्रा पाहिला, आपण वरती एक स्पेक्ट्रा घेतला होता, तुम्हाला दाखवतो तिथं कार्बोनिल कार्बनचा सिग्नल कसा मिळाला होता, खूप कमी मिळाला होता. कुठे गेला तो स्पेक्ट्रा? हा, येस, हे पहा, इथे कार्बोनिल कार्बनचा सिग्नलची इंटेन्सिटी फार कमी आहे पहा. याची इंटेन्सिटी कशी आहे, दिसला का इथे? हा सिग्नल कार्बोनिल कार्बनचा सिग्नल, बरोबर, कारण की त्याच्या शेजारी हायड्रोजन न्यूक्लिआय नाहीये पहा, त्यामुळे त्याची इंटेन्सिटी फार कमी आली. पण तुम्ही जर इतर सिग्नल पाहिले हायड्रोजन अटॅच असलेल्या कार्बनचे, तर यांची सिग्नल इंटेन्सिटी वाढलेली दिसते, बरोबर. म्हणजे दिस इज ड्यू टू द न्यूक्लिअर ओव्हरहाउझर इफेक्ट और न्यूक्लिअर ओव्हरहाउझर एनहान्समेंट, दॅट इज कॉल्ड एज. लक्षात आलंय का? दिस इफेक्ट मे बी पॉझिटिव्ह और निगेटिव्ह, हा दोन्ही टाईपचा इफेक्ट असतो. कधी कधी ड्यू टू प्रेझेन्स ऑफ नेबरिंग न्यूक्लिआय intensity sharply decreases or sometime intensity sharply increases. In interaction of C13 and H1 this effect is positive. हा इफेक्ट कसा आहे? पॉझिटिव्ह आहे. म्हणजे कार्बन 13 न्यूक्लिआयची इंटेन्सिटी काय होते? सिग्नल इंटेन्सिटी वाढते. इफ द number of hydrogen atom attached to the carbon increases, its signal intensity increases. CH3 असेल तर त्याची इंटेन्सिटी जास्त येईल, फक्त कार्बन असेल तर त्याची इंटेन्सिटी थोडी कमी असेल. दोन्ही सिग्नल कार्बन साठीच आहेत, बरोबर, पण हा इंटेन्सिटी मध्ये त्यांच्या फरक पडतो. अँड दॅट इज ड्यू टू न्यूक्लिअर ओव्हरहाउझर इफेक्ट. येस, हॅव यू गॉट दिस पॉइंट? येस ऑर नो? समजलंय का हे काय आहे न्यूक्लिअर ओव्हरहाउझर इफेक्ट? Hello? It is the change in the signal intensity due to neighboring nuclei. एका वाक्यात. Okay? Simply, that is the nuclear Overhauser effect. It may be two types, positive type, negative type. Positive असेल तर सिग्नल इंटेन्सिटी वाढते, निगेटिव्ह असेल तर सिग्नल इंटेन्सिटी डाऊन होते. फिनिश. Yes?
ओके, ठीक आहे. हे तुम्हाला आता नाहीये, पुढे तुम्ही डिटेलमध्ये शिकणारच आहात. जस्ट एक माहिती असावं. ओके, तर आता आपण आपल्या C13 कडे बोलूयात. सो इंटरप्रिटेशन ऑफ C13 स्पेक्ट्रम. आपण इंटरप्रिटेशन कसं करतो ते दिलेलं आहे पहा. काउंट ऑफ हाऊ मेनी लाईन्स, किती लाईन्स आहेत काउंट करायचे, त्यावरून आपल्याला काय कळतं, हाऊ मेनी टाइप्स ऑफ कार्बन ॲटम प्रेझेंट इन दॅट मॉलिक्यूल. ओके, द सिमेट्री और डुप्लिकेट्स गिव्ह सेम लाईन. सिमेट्री असेल मॉलिक्यूल मध्ये तर नंबर ऑफ सेट ऑफ कार्बन काय येतात, सेम येतात. आपण पाहिले पहा, नॉन इक्वलंट सेट ऑफ कार्बन, प्रोटॉन जसे आपण फाइंड आउट करतो तसंच नॉन इक्वलंट सेट ऑफ कार्बन पण आपल्याला फाइंड आउट करावे लागतात टू गेट द नंबर ऑफ लाईन इन C13 NMR स्पेक्ट्रोस्कोपी. जसं आपण प्रोटॉनसाठी प्रोटॉन H1 NMR मध्ये पाहिलं पहा, नॉन इक्वलंट सेट ऑफ प्रोटॉन, तसंच आपल्याला C13 मध्ये सुद्धा नॉन इक्वलंट सेट ऑफ कार्बन फाइंड आउट करावे लागतात. आणि जेवढे नॉन इक्वलंट सेट ऑफ कार्बन असतील तेवढे आपल्याला NMR सिग्नल मिळतील. ओके, म्हणजे इच लाईन डज नॉट करस्पॉन्ड टू वन कार्बन, इच लाईन करस्पॉन्ड टू वन सेट ऑफ कार्बन. मग तो कार्बन, वन सेट ऑफ कार्बन सिंगल कार्बन असू शकतो, किंवा दोन कार्बन मिळूनही असू शकतो, किंवा तीन कार्बन मिळून असू शकतो. ओके, डिपेंडिंग अपॉन द स्ट्रक्चर ऑफ द मॉलिक्यूल, सिमेट्री प्रेझेंट इन द मॉलिक्यूल. ओके, इफ देर आर मोर कार्बन्स इन अ स्पेक्ट्रम, आपल्याला जर एकच लाईन मिळत असेल जास्त कार्बनसाठी, तर तो मॉलिक्यूल कसा आहे, सिमेट्रिक आहे. दॅट वी कन्क्लूड फ्रॉम दॅट. ओके, जर आपला मॉलिक्युलर फॉर्म्युला C4 किंवा C8, म्हणजे मॉलिक्युलर फॉर्म्युलामध्ये 8 कार्बन दिसतील, आणि जर आपल्याला सिग्नल मध्ये 4च लाईन मिळाल्या, तर याचा अर्थ काय, तो मॉलिक्यूल सिमेट्रिक आहे. त्यामुळे ते सिग्नल काय होतात, सेट ऑफ कार्बन कमी होतात. हॅव यू गॉट दिस पॉइंट दॅट वी कॅन इंटरप्रिट फ्रॉम द स्पेक्ट्रा. ओके, अँड सो देन वी हॅव टू चेक द केमिकल शिफ्ट विंडो. आपण काय करतोय, केमिकल शिफ्ट मध्ये किती बदल आहे, कुठे मिळते रेंज आपल्याला माहिती आहे पहा. 0 to 50 किंवा 0 to 50 60 पर्यंत काय sp3, बरोबर. त्यानंतर sp कार्बन ऍटम कुठे मिळतात, 70 to 90. कार्बन ऍटम अटॅच टू इलेक्ट्रोनेगेटिव्ह ऍटम 60 to 80. Okay, like that we know the range, and from that range we get the attachment. Okay, then we check splitting pattern. आपण काय पाहायचं, नंतर स्प्लिटिंग पॅटर्न पाहायचा त्या सिग्नलचा, तो किती ठिकाणी स्प्लिट झालाय, सिंगलेट मिळालाय, डबलेट, ट्रिपलेट, त्यावरून आपल्याला CH2 ग्रुप कळेल. आणि सिग्नल हाईट किंवा सिग्नल हाईट साईज. आता याचा एवढा उपयोग होत नाही बा कार्बन 13 मध्ये. सिग्नल हाईट किंवा सिग्नल साईज जे आहे, हे याचा युजफुलनेस नाहीये पहा C13 मध्ये. वी आर नॉट काउंटिंग बाय हाईट ऑफ सिग्नल, we don't get the number of carbon atom. That is not proportional to the number of carbon atom like proton. Here signal height does not correspond to number of carbon atom. Remember this thing. C13 मध्ये जसं आपण प्रोटॉन NMR स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये जेवढी हाईट असेल तेवढे सेट ऑफ कार्बन काढतो पहा, इंटिग्रेशन फ्रॉम दॅट. बट हिअर that is not possible. Okay, so this type of information or this type of prediction we can done, or we carried out by reading the spectra. Okay, then these are the NMR spectroscopy provide information about. आता काय इन्फॉर्मेशन देतो तो, नॉन इक्वलंट सेट ऑफ कार्बन्स. ओके, म्हणजे मला सांगा बरं तुम्ही, आपण जर असा ओके 1 2 3 4 5 6 हेक्सेन घेतला, तर आपल्याला ते कार्बनचे किती सिग्नल मिळतील, हाऊ मेनी सिग्नल वी गेट फॉर दिस एन हेक्सेन, how many set of carbons are there, how many set of carbon in an hexane, 3. 2 or 3? 3. Yes, 3. Which 3 set, if we, yes, very good, which 3 set if we pass plane from here. हा जर मॉलिक्यूल पाहिला आपण, आता हा झिगझॅग मॅनरने आपण काढलाय, आपण स्ट्रेट लाईन मध्ये पण लिहू शकतो पहा, पण मला लिहायला फार वेळ लागेल म्हणून मी स्ट्रेट लाईन मध्ये लिहित नाही. हा मॉलिक्यूल कसा लिहिता येईल, CS3 CH2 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 CS3. ओके, 2 CH3 च्या मध्ये 4 CH2 ग्रुप. जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये इथून असा प्लेन पास करू शकतो पहा, वी कॅन पास प्लेन लाईक दिस. ओके, मग इथे हे दोन्ही कार्बन साठी आपल्याला एक सिग्नल मिळेल, ह्या दोन्ही कार्बन साठी एक सिग्नल मिळेल, आणि हे शेवटचे टर्मिनल कार्बन आहे यांच्यासाठी एक सिग्नल मिळेल. म्हणजे इथं आपल्याला किती सिग्नल मिळतील, 3 सिग्नल फॉर 6 कार्बन. सो इच सिग्नल करस्पॉन्ड टू 2 कार्बन ऍटम.
वी गेट हिअर ओनली 3 सिग्नल. ओके, जरी हेक्झेन मॉलिक्यूल असला तरी आपल्याला इथं 3च सिग्नल मिळतील. ओके, बिकॉज हिअर 3 सेट ऑफ प्रोटॉन्स आर देअर, नॉन इक्वलंट सेट ऑफ प्रोटॉन 3 आर देअर. ओके, जसं आपण H1 NMR मध्ये सेट ऑफ प्रोटॉन काढले तसं इथं सेट ऑफ कार्बन काढायचे आहेत पहा, बाय अप्लाइंग ऑल दीज रूल्स अँड कन्सेप्ट. सेम आहे. ओके, जमेल ना नंबर ऑफ सेट ऑफ कार्बन काढण्यासाठी? ते काय आपण आता परत पाहणार नाही. प्रोटॉन मध्ये आपण डिटेल पाहिलंय पहा. येस, जमल की नाही? ओके, नसल जमत प्रॅक्टिस करा. काही अडचण आली, समजलं नाही एखादं एक्झाम्पल तर मला विचारा. ओके, यू कॅन प्रॅक्टिस दॅट. ठीक आहे, मी तुम्हाला, तुमच्याकडे बुक आहे का स्पेक्ट्रोचं फॉर रीडिंग? हॅव एनी बुक? नो सर. ओके, मी टेलिग्राम ग्रुप वरती, जर व्हॉट्सअप वरती ते अपलोड होणार नाही, मी टेलिग्राम ग्रुप वरती बुकची पीडीएफ टाकतो तुम्हाला. ठीक आहे, यू कॅन रीड दॅट. ऑल स्पेक्ट्रोस्कोपिक टेक्निक्स आर देअर इन पाविया. पावियाची सॉफ्ट कॉपी मी तुम्हाला टेलिग्राम ग्रुप वरती टाकतो. चालेल ना? ते वाचा. आणखीन एक्झाम्पल प्रॅक्टिस करायची असेल तर त्यातून प्रॅक्टिस करा एक्झाम्पलची. ओके, सो the electronic environment of each carbon, we understand electronic environment of each carbon, how many proton bonded to each carbon. From the of resonance decoupling we get number of hydrogen atom attached to the carbon. Okay, so this interpretation we can carried out. Now we see example of carbon 13 NMR spectroscopy. ठीक आहे, आता आपण एक एक्झाम्पल पाहणार आहोत. ठीक आहे, एक्झाम्पल आपण नेक्स्ट लेक्चर पासून एक्झाम्पल घेऊयात. आपला टाइम संपलेला आहे, तुमचा नेक्स्ट लेक्चर असेल. So from next lecture we will see all these example. Okay, पुढच्या लेक्चर पासून सर्व एक्झाम्पल घेऊयात. एकच मिनिट, रेकॉर्डिंग स्टॉप करूयात.